आम्ही प्रत्येककडे आम्ही दर्जात्मक शिक्षण दिवपाचे, गुणात्मक शिक्षण दिवपाचे की आता तुमका उलयता असताना शांतीलाल मुक्ता हांच्यांनी सांगले की एड्युकेशनाच्या बरोबर संस्कार करप भुरग्यांचेर हे खूप महत्वाचे आसा। 2016 पासून आतापर्यंत फ्री ऑफ कॉस्ट आम्ही शांतीलाल मुक्ता हांकां मुक्ता फाउंडेशन कसल्याच पद्धतीचो पेमेंट्स करिना, बट 2016 पासून आतापर्यंत ज्या पद्धतीचे मूल्यवर्धन शिक्षण त्यांच्यानी आमच्या प्राथमिक आणि एडेड शाळेंनी जे दिला, हांव तांचे खूप खूप अभिनंदन करता। 15 ऑगस्टातल्या कार्यक्रमांनी बी आम्ही त्यांच्या संस्थेचे अभिनंदन केले, पण निश्चितरित्या गोय हे पहिले राज्य असतले अशा पद्धतीत मूल्यवर्धन शिक्षण दिवपी आणि त्यांच्यात या कार्यक्रमातल्यान तांच्यांनी जे भुरग्यांकडल्यान वेगवेगळी पर्यावरण रिलेटेड जी चित्रां काढून घेतली, अशी जवळपास 415 पिक्चर्स तांच्यांनी म्हाका दाखयली। हांव स्वतः सरप्राईज की आमच्या प्राथमिक शाळेतली भुरगीं अशा पद्धतीची खूप मोठ्या प्रमाणात बरे ड्रॉइंग्स काढपाक शकता। हांव तांचे अभिनंदन करता, आमच्या टिचरांचे अभिनंदन करता की तांच्यांनी ह्या वेगवेगळ्या भुरग्यांकडल्यान अशा पद्धतीचे कार्यक्रम जो आसा अशा पद्धतीची ट्रेनिंग तांच्यांनी करून घेतली।